जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्रीमणांचे श्लोक क्रमांक 21 ते 25 यांचा अर्थ समजून घेणार आहोत. मना वासना चुकवी एर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यद्वारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, तुला भरकवणाऱ्या वासनांपासून दूर राहा. धनसंपत्तीच्या लालसेतून निर्माण होणाऱ्या कामना सोड. गर्भवासात भोगलेल्या यातना फार कठीण असतात. सज्जनांचा सहवास ठेवला तरच श्रीरामाची प्राप्ती होईल. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उत्तरी नाथ लोकत्रयाचा. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, सज्जनांचे हित करणे हेच माझे सांगणे आहे. श्रीरामाचे स्मरण मनामध्ये दृढ श्रद्धेने ठेवा. वायुपुत्र हनुमंताचे स्वामी श्रीरामच हेच खरे महाराज आहेत. तेच प्रभू तीनही लोकांचा उद्धार करणारे नाथ आहेत. न बोले म्हणा राघवेवी न काही, जनीवा उभे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, श्रीरामाशिवाय दुसरे काहीही बोलू नकोस. व्यर्थ बोलण्यात खरे सुख मिळत नाही. क्षणोक्षणिकाल आपले आयुष्य कमी करत आहेत. शेवटी मृत्यूसमयी तुला कोण वाचवणार आहे. रघुनायका विनवाया शिणावे, जना सारिखे व्यर्थता वासनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मणी पापिनी ते नसोदे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, श्रीरामाशिवाय दुसऱ्या गोष्टीसाठी व्यर्थ वेळ वाया घालू नकोस. सामान्य लोकांप्रमाणे निरर्थक वासनांमध्ये अडकू नकोस. तुझ्या मुखी नेहमी प्रभू रामाचे नाम वास करू दे. मनातील अहंकारी रूप पापी वृत्ती दूर ठेव. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, राम नामाचा उच्चार करणाऱ्या कंटाळा करू नकोस. पुढे पाठीमागे तुझा खरा आधार फक्त श्रीरामच आहे. सुखाचा क्षण निघून जातो तेव्हाच त्याचे खरे स्वरूप कळते. शेवटी पुढे सर्व काही नष्ट होते, काहीच शाश्वत राहत नाही. असे हे श्रीमणांचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.